मागे एकेकीने सांगा काय घेतलंय ते. मावशी मावशी मी सांगू. हा ये तुला फार घाई आहे ना. अगं मावशी मी की नाही. हा अगं मावशी मी की नाही. हा अगं मावशी मी की नाही. आई आई गं. मुरट्टीस कशाला. अगं मावशी विकायला घेतलं दूध बघ दूध. दूध होय आणि शृंगार काय केलास ग. पायात पैंजण, हा. हातात बांगड्या, हा ओठाला लाली, हा डोळ्यात काजळ, हा नाकात शिंबूड. मावशी काय केलीस काय. मग फुली बघ. असं होय. अगं मावशी माझ्या साडीचं नाव सांगू. हो हो सांग सांग. आता सांगू. नको नको हे सगळं घरी गेल्यावरती सांग. अगं मावशी माझ्या साडीचं नाव की नाही मला घेऊन चला. नको नको बाई एवढी हौस नको. चलो मागे अगे फत्ताकडे अशी पुढे पाहू. मावशी मी सांगू. हा मावशी मी सांगू. हा मावशी. पुष्कळशील नाही काय. हे ना गं, सांग एकदाचं काय ते. अगं मावशी मी काय घेतली अगं, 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 अगं. अगं मावशी मी काय घेतली अगं, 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 अगं. अगं मावशी मी हो माझा ठोकशील नाही काय. सांग एकदाचं काय घेतलंयस ते. अगं मावशी मी काय घेतली टॅक्सी घातली मॅक्सी सेक्सी सेक्सी. हवा आले की कलर मॅक्सीच्या पूर्ण चॅनलच दिसतील. चल हो मागे आता कोण राहिलं. कोण येत जातं लवकर. मावशी मी काय इथलं मोठं चालवा. का गरिबांचा चालत नाही. अगं मावशी गल्लो पैसे नसतात. वेडीच आहेस. अगं श्रीमंताकडे पैसे असतात पण ते मुळीच खर्च करत नाही. गरिबांकडे चाराने का होईना लगेच हलवून मोकळे होतात बघ. मावशी हलवा घेऊन ग. अगं तुझं नाव काय ग. अगं मावशी मग साक्षी मग उडतात पक्षी. पक्षी. अगं तुला बघून पक्षीच काय हा मंग्या पण उडेल बघ. चला मागे आणि कोण आहे ग. काय ग. आपला माल आता सांगू. एका महिन्याने सांगितलं असतील चालेल. हे मावशे आत्ता सांग. आता सांगू का. हे काय लांबड. अगं मावशी मी घेतले की 2 बोले. काय लढायला चाललीस की काय. अगं मावशी लोण्याचे ग. असं होय. आणि तुझ्या साडीचं नाव काय ग. त्यो कुठं. कोण ग? तो चष्मेवाला. तो नवरा पाहिजे मला. काय म्हटलीस. अगं मावशी माझ्या साडीचं नाव ग. असं होय. बरं चला तर. अगं मावशी